नमस्कार, मी लतिका। आज आपण वेज मोमोज बनवणार आहोत। त्यासाठी बघा 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, 2 वाटी मैदा आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं। 1 चमचा जो आपण खातो ना त्या चमच्याने 1 चमचा तेल टाकायचं आणि आपण चपात्याला कसं मळतो अशा पद्धतीमध्ये मळून घ्यायचं। थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळायचे आपल्याला। हे असं बघा एकदम घट्ट मळून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरून आपण तेल लावून घेऊया आणि तेल लावून थोडंसं मळून आपण झाकून ठेवूया। आता ह्याला आपण झाकून ठेवूया। अशा पद्धतीत घ्यायचं आहे बघा आपल्याला मळून। वेज मोमोजसाठी कोबी घेतलाय बघा, एकदम बारीक कापून घ्यायचा। खिसून घेतलं तर काय होतं, पाणी सुटतं, त्यामुळे असं बारीक कापून घ्यायचा। 1 गाजर घेतलेलं आहे, खिसून घेतले। 1 छोटी शिमला मिरची घेतली, बारीक कापून घेतलेली। कोथिंबीर घेतली आणि पातीचा कांदा घेतलेला आहे बघा। ही कांदा आहे आणि ही पात आहे। जर नसेल पात तर कांदा जरी असेल टाकला तरी चालेल। आपण हे सगळं आता नाही का वाडग्यामध्ये काढून घेऊया। वाडग्यामध्ये बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वेगवेगळ्या तुम्ही टाकू शकता। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी बघा एवढीशी काळी मिरी पावडर मी कुटून घेतलेली आहे। ह्या 3 काळ्या मिऱ्या असतील तर एवढ्या भाजीसाठी तुम्ही तेवढं टाका, जास्त टाकू नका। लहान मुलं जर असतील ना तर त्यांना तो तिखट लागेल। थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची, एकदम थोडीशी आहे। मॅगी मसाला आहे, तुम्हाला चमच्याच्या मापाने दाखवते। मी मॅगी मसाल्याची पण रेसिपी टाकलेली आहे। 1 चमचा टाकायचं, त्याच्यामुळे काय होतं चव छान येते। चवीनुसार मीठ टाकायचे आणि एकदम बघा थोडीशी साखर। साखरेमुळे काय होतं चव छान येते, तुम्ही करून बघा। आणि आता आपल्याला ही 1 चमचा आहे सगळं। ह्याच्यामध्ये आलं आहे, लसूण आहे आणि हिरवी मिरची आहे। हिरव्या मिरच्या 2 आहेत, ते 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे। आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं चांगलं। हाताने बघा मिक्स करून घेतलेले अशा पद्धतीत मिक्स झालेलं आहे। आणि जर तुम्ही कोबी खिसून घेतला की नाही तर मग त्याचं एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीवर ठेवून पाणी पूर्ण निथळून घ्या। आता हे बघा मिक्स करून झाले, आता आपण बनवायला घेऊया। पीठ झाकून ठेवलं होतं बघा, किती मस्त असं भिजलेलं, असं भिजलं पाहिजे। आता आपण मोमोज बनवायला घेऊया। त्यासाठी बघा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला पातळ लाटायचे। तुम्ही एकदम चपातीसारखं जरी लाटलं की नाही तरी चालेल। आणि त्याला काय करायचं, डब्याच्या झाकणानं वगैरे त्याला आकार द्यायचा, म्हणजे एकसारखे सगळे होतील। जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढं लाटायचं। बघा अशा पद्धतीनं लाटून घ्यायचे। आता आपण बनवायला घेऊया। बघा कशी एकदम जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही। आता ह्यात आपण भरून घेऊया आणि भरताना पण एकदा कालवून घ्यायचं। आता ह्याला काय करायचं, आपण असं पकडूया पहिलं। हे बघा ह्या साईडनं अशा घड्या घालायच्या थोड्या थोड्या अंतरावर। हे अशा बघा अशा घड्या घालायच्या आणि ही बाजू उचलायची आपली आणि ह्याच्याकडे न्यायची बघा अशी, आणि हे असं करायचं बघा अशा पद्धतीत करून घ्यायचं। हे बघा ह्या 5 येते त्या, जरी अजून एखादी घातली, ही मी कसा मोठा बनवलेला आहे तरी पण चालेल। आता मी तुम्हाला अजून एक दुसऱ्या प्रकारचा बनवून दाखवते। आता दुसरं बनवायला घेतले बघा, तर ते लाटून घेतलेले आणि छोटी घेतलेली आहे, कारण मी पहिले तुम्हाला मोठी करून दाखवलेली आहे, तर तुम्हाला मी छोटी करून दाखवते। तर त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसंच भरायचं, कारण ते बघ खायला पण आतलं चांगलं लागलं पाहिजे। अशा पद्धतीत भरा। आता ह्याला काय करायचं बघा, तसंच जसं आपण मगाशी तुम्हाला मी दाखवले त्याप्रमाणे असं बघा, ही 1 2 3 4 5 6 आणि आता हे उचलायचं इकडून असं करायचं आणि हे उचलून इकडे लावायचं बघा। आणि मध्ये जर वर आलं तर बघा हे असं दाबून आणि त्याचा काय आकार करायचा बघा, हे असं दाबा आणि मग बघा हे असं करायचं बघा। अशा पद्धतीत करायचं। आता हे तुम्हाला मी 2 दाखवलेले आहेत। जर तुम्हाला हे असं नाही जमलं ना तर तुम्ही मोदकासारखं केलं तरी चालेल। आता मी बाकीचे सगळे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीने बघा बनवून घेतलेले आहेत ती। तर आता आपण उकडाय ठेवूया। टोपामध्ये पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यावर मी चाळण ठेवणार आहे आणि चाळणीवर आपण हे झाकण ठेवू आणि 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवर शिजून देऊया। 15 मिनिटं होऊन गेले ती। आता आपण काढून बघूया शिजलेत का। तर बघा मस्त असे शिजलेले आहेत ते बघा, चिकटत नाहीत वगैरे। चिटकलं तर म्हणायचं शिजले नाही ती, पण मस्त असे पातळ केलेत बघा। आतल्या भाज्या वगैरे सुद्धा दिसतात। तर अशा प्रकारे मी बाकीचे बनवून घेते। तुम्ही ना, तुम्हाला जर वेगवेगळ्या पद्धतीने जर मोमोज पाहिजे असेल, फ्राईड मोमोज, चिली मोमोज असे जर पाहिजे असतील ना, तर जेवढे जास्त तुम्ही कमेंट कराल आणि जेवढे जास्त लाईक कराल ना तेवढं मी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मोमोज दाखवायचा प्रयत्न करीन। आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा।